आरोग्य विभागानंतर आता पोलीस भर्तीचा देखील गोंधळ झालाय. पुणे कॉन्स्टेबल पोलीस भर्तीच्या परीक्षेमध्ये घोळ झालाय. गुणवत्ता यादीमध्ये सीट नंबर एकाचा आणि नाव दुसऱ्याचं असा हा सगळा प्रकार समोर आलाय. वारंवार होणाऱ्या या प्रकारामुळे विद्यार्थी आता चांगलेच त्रस्त झालेत. गेल्या महिन्यातच आरोग्य विभागाच्या परीक्षेमध्ये झालेला घोळ संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिला. यामध्ये पुन्हा एकदा घोळ झाला आणि अजूनही हा घोळ निस्तरलेला नाहीये. परीक्षा देणाऱ्या उमेदवारांना याचा फार मोठा मानसिक आणि आर्थिक सुद्धा त्रास झाल्याचं या निमित्तानं दिसून आलंय. आता याच पद्धतीनं पुणे कॉन्स्टेबल पोलीस भरतीच्या परीक्षेमध्ये घोळ झाल्याचा धक्कादायक प्रकार हा समोर आलाय. यामध्ये गुणवत्ता यादीमध्ये सीट नंबर एकाचा आणि एक नाव दुसऱ्याचं असं दिसून आलेलं आहे आणि वारंवार होणाऱ्या या प्रकारामुळे विद्यार्थी चांगलेच त्रस्त झालेले आहेत. तर शिक्षणासंदर्भातल्या तसंच नोकरीसंदर्भातल्या राज्यातल्या इतर काही महत्वाच्या घडामोडी आता आपण पाहणार आहोत सुपरफास्ट. मुंबई पुण्यातल्या पोलीस शिपाई आणि चालकांच्या 155 पदांसाठी भरती प्रक्रिया राबवली आहे. यासाठी सुमारे 1.5 लाख अर्ज आलेले आहेत आणि यामधून बेरोजगारीचं विदारक चित्र समोर येत आहे. या उमेदवारांची परीक्षा 17 ऑक्टोबरला सुरू झाली आहे. कोरोनामुळे 2019 सालची ही भरती रखडलेली आहे. राष्ट्रीयकृत बँकेमध्ये क्लार्क या पदासाठी नोकर भरती होणार आहे आणि यामध्ये स्थानिक भूमिपुत्रांना संधी मिळावी यासाठी शिवसेना प्रणित स्थानीय लोकाधिकार समिती महासंघानं बँकेच्या नोकर भरती पूर्व परीक्षेचं ऑनलाईन ऑफलाईन प्रशिक्षण वर्ग आयोजित केलेत आणि www.ibps.in या वेबसाईटवर 27 ऑक्टोबरपर्यंत अर्ज करायचा आहे. कोरोनामुळे सुरू करण्यात आलेलं वर्क फ्रॉम होम आता बंद होणार आहे. कामाचा व्याप वाढत असल्यानं आयटीएन्सना पुन्हा आता कामावर बोलावण्यात आलेलं आहे. मात्र घरीच कामाचा सेटअप तयार करण्यात आल्यानं आता घरूनच काम करण्यासाठी परवानगी द्यावी अशी मागणी बरेच आयटीएन्स करत आहेत. दिवाळीनंतर शाळा पूर्णपणे उघडण्याची शक्यता आहे आणि सध्या ग्रामीण भागामध्ये 5वी ते 12वीचे वर्ग सुरू आहेत तर शहरी भागामध्ये 8वी ते 12वीचे वर्ग सुरू आहेत. शाळा सुरू झाल्यानंतर कोरोनाचा प्रादुर्भाव झालेला नाहीये आणि त्यामुळे दिवाळीनंतर सर्व वर्ग सुरू होण्याची शक्यता आहे. सीबीएसईकडून 10वी आणि 12वीच्या प्रथम सत्र परीक्षांच्या तारखा जाहीर झाल्यात. 10वीची परीक्षा ही 30 नोव्हेंबरपासून तर 11 डिसेंबरपर्यंत तर 12वीची परीक्षा ही 1 ते 22 डिसेंबर दरम्यान होणार आहे. आई भवानीचा गजर म्हणजे 24 तास.